Hello guys, my name is Siddhi Shirke and welcome back to my channel. तर तुम्ही कधी गॅरेजमध्ये बसून जेवलाय? शॉक लागला ना? तर आज आपण अशाच एका हॉटेलमध्ये आलेलो आहोत. कणकवलीमध्ये NH66 फूड गॅरेज हे एक हॉटेल नवीन ओपन झालं आहे. तर इथे तुम्हाला इंडियन, पंजाबी, तंदुरी आणि मेन म्हणजे मालवणी असे वेगवेगळे बऱ्याच प्रकारचे तुम्हाला फूड खायला मिळेल. तर आता आपण बघूया की हे गॅरेज मीन्स हॉटेल कसं आहे ते. मध्ये चिकन 65 घेतलंय. खूप यम्मी दिसतंय. आपण टेस्ट करूया. मस्त टेस्ट आहे. प्रॉपर असं चिकन 65 असतं तसंच आहे. खूप मस्त लागतंय. मी खाते आता. तर आम्ही जेवणामध्ये मालवणी मटण थाळी आणि मालवणी चिकन थाळी घेतली. ही आहे मालवणी मटण थाळी. हे मालवणी मटण, हा रस्सा आहे, हा भात, ही रोटी आहे तंदुरी रोटी, कांदा लिंबू आणि सोलकढी, अशी ही मालवणी मटण थाळी. हा केरळ पराठा आहे आणि हे मालवणी मटण. खूप छान टेस्ट. ही आहे मालवणी चिकन थाळी. हा रस्सा, हे मालवणी चिकन, सोलकढी, कांदा लिंबू, भात, हा आम्ही केरळी पराठा घेतला आहे, अशी ही मालवणी चिकन थाळी. तर ही आहे NH66 गॅरेज या हॉटेलची मालवणी चिकन थाळी. तर आता मी टेस्ट करते. छान आहे. आम्ही ह्या रोटीच्या ऐवजी केरळी पराठा आहे तो घेतला आहे. तुम्ही बघू शकता लेअरचा असा हा पराठा आहे. क्रिस्पी पण आहे, पातळ पण आहे. खूप छान आहे आणि या चिकनसोबत खूप छान लागतो. नेहमीसारखीच मला भूक लागली त्यामुळे आता मी खाते. बाय बाय. तर आता आपण हॉटेलमधील
गॅरेजचे जे प्रकार म्हणजे गॅरेजमधले जे वस्तू आहेत गाडीसाठी लागण्यासाठी, तर ही आहे मॅकव्हील, ही आहे रिक्षेची क्लच पॅड, आणि हे आहे 4 व्हीलरचं स्टेअरिंग, आणि ही 4 व्हीलरची क्लच पॅड आहे, हा पिस्टन आहे, आणि ती पण 4 व्हीलरची क्लच पॅड आहे, हा पिस्टन आहे, तो हँडब्रेक आहे, हे मॅकव्हील आहे, हे मॅकव्हील आहे गाडीचं, टायर आहे हा रिक्षाचा, हा गिअरचा बॉन्डिंग आहे, ही चेन आहे, हा पिस्टन आहे, हे चेन्स पॉकेट आहे, आणि ते जे आहे ते रिक्षाचा टायर आहे तो. ओके, आणि ही आहे 4 व्हीलरची क्लच पॅड आहे, ऑटोची क्लच पॅड, मॅकव्हील. हे जे आहे ते बाईकचं इंजिन जे आहे ना त्याचा एक प्रकार आहे इंजिनचा. ही क्लच पॅड आहे, पिस्टनच्या वरचं कवर आहे, ही सायकलची रिंग आहे, याला रिंग म्हणतात. ही बाईकची चेन आहे, ही क्लच पॅड आहे, ही पण क्लच पॅड आहे, हा पिस्टन आहे, ही क्लच पॅड आहे. हा पण एक जो प्रकार आहे तो एक तर बाईकमध्ये या तो ऑटोमध्ये लावला जातो. हा बाईकचा टायर आहे, हा रिक्षेचा टायर आहे, हा पण रिक्षेचा टायर आहे, आणि हा रिक्षेचा मीटर आहे. आणि त्याचप्रकारे हा जो आहे तो हा फॅन आहे, मोटर फॅन आहे हा, आणि ही चेन्स पॉकेट आहे वरचं जे आहे ते, हे मॅकव्हील आहे, आणि हा इंजिनमधलाच प्रकार आहे. आणि आता आपण येत आहोत, हे जे आहे ते ह्याला डिझेल पंपवरती जे आपण डिझेल भरतो ते, त्याचा उपयोग हा पाण्यासाठी केलेला आहे. हे आपण पाहू शकता, हे बघा इथून असं ते हात धुण्यासाठी पाणी आलेलं आहे, हे इथून आपण बंद करू शकतो. हा इथे नॉब आहे, तसंच सेम या साईडलाही देखील आहे. असे हे 2 प्रकार इथे केलेले आहे. हा जो एअर फिल्टर आहे, एअर फिल्टरचा वरचं कवर वापरून लॅम्प तयार केलेला आहे. नमस्कार, माझं नाव अनिकेत ज्ञानदेव गुरव, राहणार कणकवली. ही संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली? मी क्रूजवरती, मुंबई गोवा क्रूजवरती कामाला असल्यामुळे लॉकडाऊनमुळे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कोविडमुळे आपल्याला सगळ्यांचे जॉब्स वगैरे सगळे थांबले गेले. त्या काळात मी गावी आलो आणि आपल्याला माहिती नव्हतं की हा कोविड काळ कधी संपेल किंवा काय. तर मग त्याच्यानंतर जॉबची गॅरंटी नसल्यामुळे, टुरिझम क्षेत्राशी निगडीत असल्यामुळे आमची जॉबची गॅरंटीही नव्हती. मग मी काही डोक्यात असं आलं की आपण स्वतःचा व्यवसाय चालू करूया. मग थोडं वडिलांना विचार केला, सांगितलं की मला एक रेस्टॉरंट ओपन करायचं आहे. आणि नंतर मग असा विचार केला की नॉर्मली सगळे आपल्या इकडे फाईन अँड डाईन रेस्टॉरंट्स आहेत, आपण लोकांसाठी असं काहीतरी करूया की ज्यांना एक वेगळं वाटेल, आणि जे लोकांना बाहेर की दिल्ली वगैरे त्या साईडला किंवा मुंबई पुणे साईडला न जाता आपल्या जिल्ह्यात त्यांना एक वेगळ्या प्रकारचा एक सेल्फी पॉईंट किंवा असं काहीतरी आपण करण्यासाठी. मग त्याच्यासाठी मी गॅरेज थीम निवडली, जे आपल्याला वेस्टमध्ये गेलेलं आहे मटेरियल स्क्रॅपमध्ये, त्यापासून आपण नवीन काहीतरी वेगळं करू शकतो हे डोक्यात घेतलं, आणि मग त्या ह्याच्यातून ह्याची निर्मिती झाली. म्हणजे तुम्ही कोणतं म्हणजे कुठल्या प्रकारचं फूड सर्व करता? आपल्याकडे कॅफे अँड मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आहे. आपल्याकडे कॉन्टिनेंटल, मालवणी, इंडियन, तंदुरी, चायनीज, आपण सगळ्या प्रकारचं फूड सर्व करतो. या हॉटेलचं एक्झॅक्ट लोकेशन काय आहे? वागदे, गोवा मुंबई हायवे, कणकवली, सिंधुदुर्ग, महाराष्ट्र. धन्यवाद. थँक्यू. तर टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचा उपयोग करून ही एक खूप उत्तम अशी संकल्पना केलेली आहे. आणि ह्या संकल्पने म्हणजे हे जे काही केलं आहे त्याच्यासोबतच इथलं जेवणही खूप म्हणजे खूप छान आहे. तुम्ही जर कधी मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करत असाल तर NH66 गॅरेज या हॉटेलला नक्की भेट द्या. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.